हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? आज आपण बघणार आहोत माझ्या रेसिपीमध्ये पालक पिठलं कशा प्रकारे तयार करायचं। सुरुवातीला एक जुडी पालक मी स्वच्छ धुवून घेतलाय। त्याला बारीक चिरून घ्यायचं। थोडेसे देठ पण घ्यायचेत, जे कवळे आहेत असे। देठही वाया जायला नको, कारण पालक हे आपल्यासाठी खूप पौष्टिक असतं देठासहित। त्याच्यामध्ये लोह असतं। सुरुवातीला आपण पालक उकडून घेऊयात। 1 ग्लास पाण्यामध्ये हे पाव किलो पालक मी बारीक कट करून उकडायला ठेवणार आहे। 7-8 मिनिटासाठी फक्त त्याला आपण उकडून घ्यायचं आहे। तोपर्यंत आपण पालक फोडणी कसा द्यायचा त्याची तयारी करून घेऊयात। यासाठी लागणार आहे आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरलेला, त्यानंतर थोडीशी अगदी भिजवलेली चिंच, त्यानंतर शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ पण ह्यासाठी लागते। माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी नाही टाकली, ती पण थोडीशी भिजत टाका, अगदी थोडीशी। आता ही सर्व तयारी झाल्यानंतर पालक आपला उकडून तयार आहे। त्याचा थोडासा कलर चेंज होतो उकडल्यानंतर, तो आपण मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे। तो उकडला असल्यामुळे थोडंसं फिरवलं तरी लगेचच बारीक होऊन जातो। हे बघा, मिक्सरमधून मी फिरवून घेतलेलं आहे। हे उकडलेलं जे पाणी आहे ना, ते वाया अजिबात जाऊ द्यायचं नाही। ते फोडणीमध्ये आपण वापरणार आहोत। त्यानंतर मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात टेस्टसाठी। कढीपीठ, पिठलं हटायचं आपल्याला त्याच्यामुळे। 1 पळी तेल घेतलेलं आहे। नेहमीप्रमाणे फोडणी, मोहरी सुरुवातीला, त्यानंतर कांदा बारीक चिरलेला, थोडासा ब्राऊन होईपर्यंत त्याला हलवून घ्यायचं आहे कांद्याला। त्यानंतर हिरवी मिर्च, आणि थोडासा यासाठी आपल्याला गूळ पण लागणार आहे, कारण आपण चिंच घेतली तर चिंचेचा आंबटपणा थोडासा घालवण्यासाठी आणि टेस्टसाठी थोडासा गूळ। त्यानंतर थोडीशी चटणी पण घातलेली आहे मी, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, आणि गूळ पण फोडणीमध्येच टाकून घ्यायचं आहे। ते सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर चिंचेचं पाणी मी सुरुवातीला टाकून घेतलेलं आहे, आणि त्यानंतर आपण मिक्सरमधून काढून घेतलेला पालक, ह्याला व्यवस्थित हलवून घेऊयात। आणि शेंगदाणे भिजत घातलेले ते पण टाकून घेतलेत, चवीसाठी मीठही। या पद्धतीने आता आपला पालक मस्त शिजतोय। या पद्धतीने त्याला थोडंसं फोडणीमध्ये शिजू द्यायचं, आणि त्यानंतर आपलं उकडलेलं जे पाणी होतं शिल्लक, ते पाणी त्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे। आणि आता ह्याला छान उकळी फुटू द्यायची। पाण्याला उकळी फुटली म्हणजे पिठल्याची टेस्ट खूप छान लागते। आणि थोडंसं कढीपीठ टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे पालकमध्ये। खूप मस्त पिठलं लागतं हे, थोडंसं आंबट गोड। मुलांना पालकाची भाजी सहसा आवडत नाही, कारण पालकाच्या भाजीला एवढी टेस्ट नसते, पण ती खूप पौष्टिक असते। त्याच्यामध्ये आयर्न असतं, आणि आयर्न हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, आपल्या हेल्थसाठी। त्यामुळे पालकाचं पिठलं असं मुलांना नक्की करून द्या। जर बारीक गोळे झाले असतील तर ह्या पद्धतीने त्याला स्मॅश करून घ्या, स्मॅशरने किंवा रवीने। खूप छान तयार झाले बघा पिठलं, नक्की करून बघा। तुम्ही माझ्या चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करा। यानंतर मी त्याच्यावर थोडासा मिरचीचा तडका देणार आहे। तिखट आवडत असेल तर तिखट घालून तडका द्या, नाहीतर साधा तडका दिला तरी चालतो। या पद्धतीने तयार झाले आपलं मस्त पिठलं। धन्यवाद।